पालघर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील आदर्श गाव जाधववाडी बोरी या गावातील श्री जगदंबा माध्यमिक विद्यालयाची स्थापना 2001 साली झाली. या शाळेचे मुख्याध्यापक कसाल सर व इतर शिक्षक विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देत आहे. 15 ऑगस्ट 26 जानेवारी या आपल्या राष्ट्रीय सणांना ग्रामस्थ व स्वर्गवासी मयूर जाधव प्रतिष्ठान यांच्या वतीने खाऊ वाटपाचे काम केले जाते. या प्रतिष्ठानच्या वतीने आतापर्यंत शाळेतील प्रसाधन गृहांसाठी दरवाजांची व्यवस्था केली, तसेच शालेय क्रीडा साहित्य वाटप केले गेले. या शाळेत वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. वृक्षारोपणामध्ये 30 ते 40 झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचे बंधू शशीभाऊ सोनवणे उपस्थित होते. या शाळेतील कोणताही कार्यक्रम हा लोकवर्गणीतून करावा लागतो. शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक कसाल सर यांनी स्टेजची मागणी केली. त्या मागणीला दुजोरा देत शशीभाऊंनी आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून स्टेज बांधून देऊ अशी ग्वाही दिली. सकाळच्या फवारामध्ये सुखदुःखाचे कार्यक्रम होत असताना आमच्या आजीतनी आणि शैलेशनी दादांना फोन केला की वृक्षारोपणाच्या माध्यमातून तुमची तुमचा थोडासा अवधी पाहिजे. पण दादांचा दिवसक्रम अतिशय बिझी शेड्यूल असल्यामुळे दादाने येणं शक्य झालं नाही. आणि लगोलग दादांनी मला फोन झाला. पहिला आजीचा फोन झाला, आजीचा फोन झाल्यानंतर शैलेशचा झाला, त्यानंतर दादांचा फोन झाला की दादा म्हटले की आपल्या जाधववाडीमध्ये स्वर्गीय मयूर जाधव प्रतिष्ठानच्या माध्यमातून असणारे सर्व मित्र परिवार आणि आदर्श गाव जाधववाडीचे असलेले सर्व गावातले सर्व मान्यवर खऱ्या अर्थाने वृक्ष लागवड करण्याच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तसं शासनाने 33 कोटी झाडं लावायचा जो अभियान त्यांनी उभा केलेला आहे, त्याची सर्वमध्ये ह्या माध्यमातून स्वर्गीय मयूर जाधव प्रतिष्ठानचे सर्व असणारे सर्व कार्यकर्ते आदर्श गाव जाधववाडीचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे असलेले सगळ्या आयोजन आणि नियोजनामध्ये सर्व असलेले मित्रपरिवार असतील, ह्या माध्यमातून गावाच्या विकास घडणीमध्ये जा गावाचे जे रस्ते असतील ही शाळा स्थापन झाली. जगदंबा माध्यमिक विद्यालय 2001 पासून ही चालू झाली. आणि खरं वास्तविकता तुम्हाला ह्या जीवनामध्ये 21व्या शतकामध्ये दोन हात करण्याचे जे ज्ञानदान देतात ते असलेले कसाल सर असतील मुख्याध्यापक, बाकीचे असलेले शिक्षक वृंद, काही शिपाई असतील, टीचर असतील, याचं फार मोठं योगदान आहे बाळांनो. योगदान कसं आहे की 18 वर्ष ही शाळा चालवत असताना अतिशय काबाडकस्त अतिशय संकटातून बाहेर येत असताना या शिक्षकांना एकही रुपयाचं मानधन नाही, एकही रुपयाचा पगार नाही. आणि मला वाटतं की 8वीपर्यंत एकाही मुलाला कोणत्याही मुलाला 8वीपर्यंत एकाही मुलाचं फी किंवा त्याचं ॲडमिशन घेतलं जात नाही. मला तुम्हाला कुठला 8वीपर्यंत कोणत्या शिक्षकाने तुमच्याकडून पैसे घेतले त्या पैशांचे घेतल्यात का? विनामूल्य शिकताय. मग विनामूल्य शिकत असताना आपण आपल्या घराचा आपल्या आईवडिलांचा आपल्या शाळेचा दर्जा कसा वाढवेल या माध्यमातून आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये आपण सर्वांनी प्रयत्न जाई राहायचं आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण मंत्री जे आहेत त्यांच्या टेबलावर आपल्या या जगदंबा माध्यमिक हायस्कूलची फाईल तिथं आहे. 20 नंबरवर आपला नंबर आहे. या माध्यमातून दर्जा मिळवा, या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून असलेल्या जाधववाडी आणि जे शिक्षक असतील या माध्यमातून निश्चित सर्वमध्ये येत्या लवकरच वर्ष 1.5 वर्षाच्या अवकाशामध्ये किंबहुना सांगता येत नाही की 6 महिन्यामध्ये सुद्धा आपली शाळा डिसेंबरच्या आधीच आपल्या शाळेला ग्रेड यायची शक्यता आहे. जाधववाडी या प्रदेशांच्या वतीने जे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सामाजिक उपक्रम राबवले जातात त्यापैकी आजचा हा जो उपक्रम आहे वृक्षारोपण आणि या बसण्यासाठी हे जे ग्राउंड आहे या ग्राउंडवरती पाणी साचायचं त्याच्या निरीक्षणामध्ये या सगळ्या गोष्टी आल्याच्यानंतर आजीतनी शैलेशने मला फोन केला आणि म्हटले सर बा मुरुमाची काही आवश्यकता आहे का? त्यांनी स्वतः येऊन पाहिलं आणि या ठिकाणी ही मुरुमाची देखील व्यवस्था केली. हे करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना अनेक प्रकारच्या अशा प्रकारचे उपक्रम आहेत की ते उपक्रम या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं या वाडीवस्तीमध्ये राबवण्याचा निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आज त्याचंच एक प्रतीक म्हणून या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आज होतो आहे. मी भाऊंना विनंती करेल की ही जी शाळा आहे जगदंबा माध्यमिक विद्यालय जाधववाडी 2001 ला चालणारी भाऊ आणि 2001 पासून हा जो सगळा प्रवास आहे
अंतर या ठिकाणी गेलं असेल तुम्ही याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. परंतु आम्ही सर्व शिक्षक मंडळी या मंडळींनी आणि माझे सगळे ग्रामस्थ मंडळी पालकवर्ग या ठिकाणचे येणारे सगळे विद्यार्थी यांच्या सहकार्यातून गेले एवढे वर्ष ही शाळा अतिशय चांगल्या प्रकारे चालवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी निश्चित रूपामध्ये केलेला आहे.